तुझे पाहिजे एजीचे उपोषणा बसवमध्ये तू किती राहिले आमका घेऊ तू सीएमा पोस्ट आयलो घेऊ तू लोकांक कुस्ता पैसा बसवली का सीएमा 200 सायकल कोणाला वय तिकडे तू वय तिकडे तू स्कॅमर मला स्कॅमर यू आर द बिगेस्ट स्कॅमर वही जपटी ना मध्ये बायला गेला बायला जपटी ना वाईक नाही केला मध्ये सगळं बायला तुमचं पोस्ट पाडा मग तुम्ही ऐकता या तुमचं मला मुसळणं कुर्बान आणि कुर्बान तुमका त्याचे पॉटला मेटानो ते पॉटला तर बांधून धरपा तुमका आणि बाका सीएम गेले डिझाईन करपा तुम झाला डिझाईन जावा नका सीएम नका नका रेजिग्नेशन दे आमका किसी मिनिस्टर नका डिझाईन जाओ आमका ट्रांसपोर्ट मिनिस्टर नका डिझाईन जाओ आणि सेकंड सर तुमका मग गाडा कास्ट अपलोड साधा राईट ना कष्टाचे नाही पासून सेक्रेटरी किती ना कॉमन मॅन किती केलं पुलिस राहते 5 मिनिटां भितर गोंय पुलिसा हाती काका गायला हाती काका गायला तुमच्या तुम स्वतः एकता सगळे करप्शन जाती एकता इलिगल आले सगळे एकता तुम्ही सगळे दोन बाजू तुम्ही सगळे तुम्ही आणि सर थँक्यू मोठा तुमगे दोन तुझा सुखवता आणि मला सीएमाचे रेजिग्नेशन मागता आणि सगळे मिनिस्टर इन्व्हॉल्व रेजिग्नेशन मागता आणि दादा इक्वालिटी दाबा जाईल नॉट ओनली रेजिग्नेशन दादा इक्वालिटी दाबा जाईल थँक्यू and I appeal to the Prime Minister of India also to look into this matter. Thank you very much.